बोलवा त्यांना. हॅलो राज साहेब, नमस्कार. नमस्कार साहेब. मी छत्रपती शिवाजी महाराजचा रोल करणार आहे. या मी या, बनणार आहे. नमस्कार. नमस्कार नमस्कार. हॅलो एव्हरीवन. अरे वा. सीएम साहेब, मी आपल्याला पहिल्यांदा भेटतोय. खूप आनंद झाला आपल्याला भेटून. मी मीडियाला सांगायला पाहिजे की मला हे रोल कसं भेटलं. बिकॉज ऑफ हिम, बिकॉज ऑफ मिस्टर राज ठाकरे. ही टोल्ड मी दॅट अक्षय यू शुड डू दिस रोल. तुला हे रोल करायला पाहिजे. आणि आय वॉज टेकन अबॅक की मी छत्रपती शिवाजी महाराजचा रोल करणार. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. इट्स अ ह्यूज टास्क. आणि मी सांगतो, जितना मेरा दम है इस फिल्म के अंदर मैं लगा दूंगा ये रोल करते वक्त. और बाकी महेश, माय डायरेक्टर महेश पहिल्यांदा काम करणार आहे आपल्या बरोबर. अँड इट्स गोइंग टू बी एन एक्सपिरियन्स. नाही, माझी खूप इच्छा होती अक्षय कुमार बरोबर काम करायची. खूप सिनेमाचे डोक्यात होते, पण मला वाटतं की हा रोलसाठी मला दुसरा कोणी ऍक्टर दिसला नाही. आपण मध्ये निवेदन करवी भाई